जर ही काही बॅकग्राऊंड माहिती नसती आणि अपूर्वा जोशी इथे बसल्या असत्या तर सर्वसाधारणपणे येऊ घातलेल्या एखाद्या मराठी सिरियलची अभिनेत्री म्हणून आपण तिला स्वीकारलं असतं. अशी व्यक्ती ओसामा बिन लादेन किंवा नीरव मोदी किंवा मल्ल्या यांच्या फॉरेन्सिक अकाउंटिंगबद्दल बोलते तेव्हा असं वाटतं की एक दफा तो मुझको अपना जीवन खुद ही बोने दो, लिख लेने दो अपनी किस्मत, होना है जो होने दो. करिअर आणि पॅशन एकत्र आलं की त्याचं नाव अपूर्वा जोशी होतं. हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आपल्याकडे चाकोरीतला विचार करणारे पुरुष असतात त्याहीपेक्षा सुद्धा जास्त चाकोरी स्वतःच आखून त्याच्यात सुखनेवन आणणाऱ्या स्त्रियांची संख्या फार मोठी असते, ज्याला आपण बबल ऑफ प्रेडिक्टेबिलिटी असं म्हणतो. ती बबल ऑफ प्रेडिक्टेबिलिटी ज्यांनी शोध घेण्याच्या भावनेतून तोडली आणि ती तोडण्याची अपूर्वाई अनुभवली त्या अपूर्वा जोशी असं यांचं वर्णन करावं लागेल. अपूर्वा पूर्वी चित्रपटामध्ये 70च्या दशकात किंवा त्याच्या आधी गुन्हेगार म्हणून दरोडेखोर दाखवले जायचे. घोड्यावरनं यायचे, बंदुका असायच्या मोठ्या वगैरे अशा. गंगा जमना अगदी शोलेपर्यंतचा सगळा काळ तुम्ही बघा. त्याच्यानंतर ती जागा स्मगलर्सनी घेतली. सोना इधर आ रहा है वगैरे आपल्याला सगळी चित्र आठवत असतील. मोना सोना वगैरे ते सगळं त्या काळातलं होतं. त्याच्यानंतर दरोडेखोर स्मगलर यांची जागा अर्थातच राजकारण्यांनी घेतली आणि मग राजकारणी आपल्याकडे विलन म्हणून आपल्याकडे यायला लागले. आणि तेही आता कमी पडले म्हणून की काय, अनेकदा विलन म्हणून आपल्याकडे उद्योगपती दिसायला लागले, कारण या तिघांची जागा उद्योगपतींनी घेतली. आणि उद्योगपतींचे जे गुन्हे होते ते कोणाला असे गोळ्यांनी मारण्याचे नव्हते, तर ते सर्वसाधारणपणे जी सिरियल आत्ता अतिशय पॉप्युलर झालेली आहे, मग ती हर्षद मेहताची असेल किंवा विजय मल्ल्याची असेल, त्या सगळ्या सिरियल. आणि मग ते चित्रपटाचे नायक किंवा खलनायक बनायला लागले. आणि लहान लहान मुलंसुद्धा एनरॉन, लेहमन, सत्यम आणि जे घडत असताना मी त्याचा ती कंपनी विकत घेतल्यामुळे का होईना एक मूक साक्षीदार बनलो होतो. ती म्हणजे सत्यमची जी कंपनी विकत घेतली गेली आणि मग मायटास स्थापन केली, त्याचा मी एक मूक साक्षीदार होतो. ती ILFS या सगळ्या अशा कंपनी. आणि मग नंतर तो डायलॉग फार अलीकडच्या काळात फेमस झाला की रिस्क है तो इश्क है. त्यांनी दाखवून दिलं इश्क है इसीलिए तो रिस्क प्रो है. हे यांचं वैशिष्ट्य. एक पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही सोलापूरच्या, हो त्यात पुण्यात वास्तव्य, हो जोशी आडनाव, महिला, त्यामुळे चौकशी करण्याचा अधिकार जन्मतः प्राप्त झालेला. मग या व्यतिरिक्त फॉरेन्सिक अकाउंटिंग शिकायला आणखीन काय लागलं? खूप छान प्रश्न आहे. खूप गोष्टी लागल्या, सांगते ना एक एक करून. सो खरं फॉरेन्सिक अकाउंटिंग चूज करण्यामागे म्हणजे वेगवेगळे जसे प्रसंग घडत गेले त्यानुरूप माझे डिसिजन बदलत गेले की CS करण्याच्या ऐवजी मी फॉरेन्सिकमध्येच माझी प्रॅक्टिस कंटिन्यू करेन, कारण याच्यात मला खूप साऱ्या विषयांचा एकत्र एक मेळ दिसलेला होता. म्हणजे जिथे मी म्हणेन ऑडिट थांबतं तिथे फॉरेन्सिक सुरू होतं. सो ऑडिट, फायनान्स, लॉ, क्रिमिनॉलॉजी, IT अशा वेगवेगळ्या इंटरेस्टिंग सब्जेक्टचा एकत्र मिलाप होता, तो फॉरेन्सिक अकाउंटिंग होता. सो या सगळ्या वेगवेगळ्या सब्जेक्टवरती मला असाइनमेंट वाईज काम करायची मला संधी मिळाली. आणि जसे जसे आम्ही स्किल पुढे डेव्हलप करत गेलो याच्यामध्ये, की कारण काही लोक इंटरोगेशन खूप चांगलं घेऊ शकतात, काही लोक बॅलन्स शीट्स फार चांगल्या रीड करू शकतात, काही लोक ड्यू डिलिजन्स, मार्केट इंटेलिजन्स फार चांगला करू शकतात. आता त्यातही काय असतं बऱ्याच वेळेला की आंध्र प्रदेशमधलं कुठलं तरी इन्व्हेस्टिगेशन आलं आहे. सो अशा वेळेला मी किंवा माझ्यासारखी एखादी प्रेडिक्टेबल व्यक्ती ग्राउंडवरती जाऊन इंटेलिजन्स गोळा करायच्या ऐवजी काही लोक वेंडर्सचं खूप सुंदर नेटवर्क वापरतात आणि ती लोक त्यांच्या भाषेत तिथे जाऊन माहिती काढून आमच्यापर्यंत आणू शकतात आणि आम्ही ती क्लायंट्सना देऊ शकतो. सो अशा या सगळ्या चौकस गोष्टी करून शेवटी मी फॉरेन्सिक अकाउंटिंगमधल्या या सगळ्या गोष्टी करून आजची अपूर्वा जोशी बनलेली आहे. कमिंग बॅक टू युअर प्रोफेशन, कारण जवळपास 10 वर्ष मी फायनान्स सेक्टरमध्ये माझ्या आयुष्यातली काढली आणि हे सगळं जवळून पाहिलं आहे. कर्ज देणारी बँक
आणि कोणतीही गोष्ट तारण न ठेवता किंबहुना खोट्या गोष्टी तारण ठेवून Correct. कर्ज उचलणारा एखादा उद्योगपती बरोबर. आणि याचं ऑडिट झालंय असं भासवून ऑडिटमध्ये याला क्लिअरन्स देणारं एक यंत्रणा, बरोबर. हे सगळं इतकं वेल ऑइल्ड आहे. प्रत्येकाला याच्यात वैयक्तिक फायदा आहे. पकडले जाण्याच्या घटना ह्या फार टिप ऑफ द आईसबर्ग सारख्या आहेत. हे खरंच थांबू शकतं? जरूर हे प्रयत्नांनी थांबवू शकतं. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला इथे सांगेन. मी ज्या वेळेला क्लायंट्सकडे जायचे तेव्हा त्यांना पहिली गोष्ट हे सगळं फील्ड होतं ते अनभिज्ञ होतं. PSU बँकांमधल्या लोकांनी तर मला खूप खूप कॉमेडी सांगितलेलं होतं की ते ड्यू डिलिजन्स कसा करतात. म्हणजे एखाद्या जनरल मॅनेजरकडे कुणीतरी एक फाईल घेऊन येतं, मग त्याच्याकडे कुणीतरी चहाला आलेला असतो. तो म्हणतो तुम्ही या फाईलवरच्या नावाचं माणसाचं काही ऐकलंय का? तो चहा पिता पिता म्हणतो नाही काहीच ऐकलेलं नाही आहे. झाला त्यांचा ड्यू डिलिजन्स. म्हणजे काही वाईट ऐकलेलं नाही म्हणजे छान आहे सगळं. सो हे ऐकल्यानंतर मी तर पहिल्यांदा हैराणच झालेली होते. सो मी विचार केला की अशा बँकांना टार्गेट करून यातल्या डिसिजन मेकर्सची मेंटॅलिटी मी बदलण्यापेक्षा त्यांच्यावरच कुणीतरी टप्पू देणारा असेल तर त्याच्याकडे जावं. म्हणून मी इंडियन बँक्स असोसिएशनकडे 2 वर्षापूर्वी अप्रोच झाले. तिथे इंडियन बँक्स असोसिएशनकडे सगळ्या बँकांचे चेअरमन किंवा गव्हर्निंग बॉडीवरची जी डिसिजन मेकर लोक आहेत तिथे मला एकत्र भेटली. तिथे मी त्यांना मार्केट इंटेलिजन्स म्हणजे काय असतं किंवा तुमच्या AGM DGM लेवलच्या लोकांनी एखाद्या लोन फाईलमध्ये आल्यानंतर त्यातले रेड फ्लॅग्स कसे शोधायचे असतात याच्यावरती मी त्यांना ज्यावेळेला प्रेझेंटेशन दिलं त्यावेळेला IBAच्या चेअरमननी स्वतः पर्सनल कपॅसिटीमध्ये सगळ्या म्हणजे भारतातल्या फॉरेन बँक्स असू देत, PSU बँक्स असू देत किंवा प्रायव्हेट बँक्स असू देत, सगळ्यांना स्वतःच्या सहीने लेटर पाठवलं की तुम्ही मार्केट इंटेलिजन्सचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायला पाहिजे. ही कंपनी आहे, असं असं प्रेझेंटेशन आहे आणि हीच लोकं तुम्हाला रेड फ्लॅग्स डिफाईन करून देतील. या 256 बँकांपैकी काही लोकांनी जरी ते व्यवस्थित इम्प्लिमेंट केलं तर ही चेन कुठेतरी तोडायला किंवा तुटायला मदत होईल. आज हे का होत नाहीये? कायदा आहे, सर्व काही आहे, बरोबर. मग होत का नाहीये? तर त्याचं मेन कारण म्हणजे आम्ही जे म्हणतो की बँकांमधली लोकही अशा प्रकारच्या घोटाळ्यांमध्ये सामील असतात. कारण हाव असते, पैशाची हाव असते, कुणाला पोझिशन घेऊन वर जायचं असतं. म्हणजे आता तुम्ही नीरव मोदीचं जर टिपिकल स्कॅम बघितला तर त्याने ॲक्च्युली बँकिंग यंत्रणा किंवा बँकेमधल्या लोकांना फूस लावून हा सगळा फ्रॉड वर्षानुवर्ष केलेला होता. सो आतली लोक जोपर्यंत व्यवस्थित एज्युकेटेड किंवा पेनलाइज्ड होत नाहीत तोपर्यंत हे फ्रॉड्स असे सुरू राहणार आहेत. आता नीरव मोदी सारखी लोक हा पैसा भारताबाहेर घेऊन जातात आणि तो हवालाच्या मार्गाने आपल्याकडे परदेशात गेलेला असतो. खरोखरच परदेशात गेलेले पैसे भारतात येऊ शकतात का? FDI काय आहे? येतात का मला सांगा. येतात खूप पण मग ते वेगवेगळ्या- व्हाईट होऊन येतात, व्हाईट होऊन ते येतात. ब्लॅक मनी म्हणून आपल्याकडे येत नाहीत. कधीच येऊ शकत नाहीत तसे. कारण ते FDIच्या रूटने म्हणजे FDI हा एक रूट मानला जातो यातला. या रूटने बऱ्याचदा ते लिगलाइज होऊन येतात इकडे पैसे. पण मला त्याला सांगा- प्रिव्हेंट करायला आता कुठला लॉ आपल्याकडे वेगळा अस्तित्वात नाहीये भारतामध्ये. पॉन्झी स्कीम बद्दल आता आपण बोललो. बरोबर. महाराष्ट्रामध्ये तर मलाच आठवतंय की मी एक 7-8 अशा पॉन्झी स्कीम मधून फसवल्या गेलेल्यांची स्टोरीज केलेल्या होत्या. शेरेगर प्रकरण, बऱ्याच हो. नावं घ्यायचं काय कारण नाही, भरपूर आपल्याकडे होतं. हे जेव्हा जाहीर होतं तेव्हा सरकार आणि तुमच्यासारख्या कंपन्या काय करत असतात हो? त्यांना कळत नाही हे असं अशक्य आहे म्हणून? याची सुरुवातही अशीच झाली होती. मी आत्ता तुम्हाला जी स्कीम ज्याच्याबद्दल आत्ता मी बोलले त्यावेळेला खूप सारे गुंतवणूकदार शेवटी मुंबई आणि पुणे EOWकडे दार ठोठावत गेले म्हणून पोलिसांना त्यावेळेला जाग आली. पण काय होतं मी तुम्हाला म्हणलं तसं की या लोकांना हुक करायला एक अनरिअलिस्टिक रिटर्नची कन्सेप्ट असते की तुम्ही द्या 1 लाख रुपये, तुम्हाला दर महिन्याला मी 10,000 रुपये द्यायला सुरुवात केली आणि ते 4-5 महिने कंटिन्यू झालं की बोळे भाबडे लोक इतर कुणालाही न विचारता बरं त्याचा कुठला बाहेर पेपरमध्ये वगैरे अशा स्कीम्सना बळी पडू नये म्हणून त्याच्यावरती काही प्रबोधन नसतं. त्यामुळे बोळे भाबडे लोक याच्यामध्ये पैसे टाकून देतात. बरं ज्या वेळेला अशा प्रकारचा फ्रॉड होतो आणि पोलिसांना याची कुणकुण लागते त्यावेळेला ते आमच्यासारख्या कंपन्यांना अप्रोच होतात. आणि आमचं मेन काम या सगळ्या ह्याच्यात काय असतं? आमचं मेन काम या फसवल्या गेलेल्या लोकांचे पैसे परत करणं नसतं. आमचं काम काय असतं की फ्रॉड काय पद्धतीने झाला म्हणजे स्टोरी टेलिंग हे आमच्या क्षेत्रातलं इतकं चांगलं स्किल आहे. कारण आम्हाला फ्रॉडची मोडस ऑपरेंडी आधी एस्टॅब्लिश करावी लागते. त्यानंतर कुणी एकत्र येऊन हा फ्रॉड केला, किती लोकांना एकत्र बुडवलं आणि किती लाखो रुपयांना एकत्र बुडवलं हे ज्यावेळेला आमच्याकडनं माहिती स्वरूपात पोलिसांना म्हणजे विथ एव्हिडन्स मिळतं त्यावेळेला पोलीस पुढे चार्जशीट फाईल करायला याचा उपयोग करून घेतात. पण ती ही प्रोसेस आपल्याकडे थोडी लांब आहे. आपल्याकडे एक भ्रष्टाचार होण्याचं आणखीन एक
प्रमुख सोर्स काय असेल तर तो कॉन्ट्रॅक्ट्स. बरोबर. आणि कॉन्ट्रॅक्ट्स अशी डिझाईन केली जातात की बहुतांशी सरकारी टेंडर ही एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या ऑफिसमध्येच डिझाईन केली जातात आणि नंतर ती सेक्रेटरी आणून देतो आणि स्वतःची म्हणून जाहीर करतो. ही आत्ताची वस्तुस्थिती आहे. या कॉन्ट्रॅक्टमधला भ्रष्टाचार मग आपण कसं थांबवणार आहोत जेव्हा सरकारी अधिकारी आणि इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्या ह्या एकमेकांची इतक्या हँड इन ग्लो आहेत? बरोबर. याच्यावरचं आत्ता डायरेक्ट उत्तर का नाही आहे, कारण आपल्याकडे क्रिमिनलायझेशनसाठी किंवा क्रिमिनल्ससाठी खूप तोड पद्धतीचे लॉ नाही आहेत, किंवा यांना फाईन होईल, त्यांची जेल टर्म खूप मोठी असेल, किंवा एका माणसाला पकडलं गेलं तर तो बाकीच्या सगळ्या लिस्टेड नॉन लिस्टेड कंपन्यांवरनं राजीनामा देईल, तिथून त्याचं शेअर होल्डिंग काढून घेईल. अशा प्रकारचे चटके जोपर्यंत लोकांना बसत नाही तोपर्यंत ही सिस्टीम अशी चालू राहणार आहे. सो ज्या वेळेला चांगले पेनल कोड्स अस्तित्वात येतील, म्हणजे आता नीरव मोदीची केस सांगायची झाली तर ही आपल्या देशातली एक लँडमार्क केस होती, कारण याच्यानंतर फ्युजिटिव्ह ऑफेंडर्स ॲक्ट, म्हणजे जी लोक इथे गुन्हा करतात आणि बाहेर पळून जातात, याच्याविषयी एक बिल आपल्याकडे पास झालं. सो अशा प्रकारचे ॲक्ट्स येऊन त्याच्यावरती ज्या वेळेला ॲक्ट व्हायला सुरुवात होईल ना, त्यावेळेला हळूहळू याची डेन्सिटी कमी होईल, असे इन्सिडेन्सेस कमी होतील. आता मला तुम्हाला याच्यावरती एक सांगायचं आहे, नॉट ओन्ली ऑन कॉन्ट्रॅक्ट्स, पण आम्ही बँकांबरोबर किंवा आता मोस्टली फॉरेन्सिक ऑडिट्स ही पोस्टमार्टम ॲक्टिव्हिटी म्हणून बघितली जाते, पण आम्ही पोस्टमार्टमच्या ऐवजी अशा प्रकारचे घोटाळे होऊच नाही याच्यासाठी आम्ही एक सिस्टीम डिझाईन केलेली आहे. आम्ही एक डेटाबेस तयार केला आहे. 2013 साली आम्हाला आमच्या एका क्लायंटने खूप चांगली आयडिया दिलेली होती की आत्तापर्यंत आम्ही हजारो केसेसवरती काम केलं, जवळजवळ 30,000 कोटी रुपये वाचतील एवढ्या केसेसवरती आम्ही काम केलं. खूप सारा IP आमच्याकडे जनरेट झालेला होता, आणि या IP मधनं आपण आत्ता जसं म्हणलं लागेबांधे खूप असतात लोकांचे की ह्याचा हा या बोर्डवरती आहे, मग तो काय फायदा करून घेईल वगैरे. सो अशा सगळ्या लोकांचे नेक्सस बिल्ड करणारं आम्ही एक सॉफ्टवेअर तयार केलं, ज्याला आम्ही 27 वेगवेगळे फ्लॅग्स दिले. या बँकांनी उद्या माझ्याकडे एखाद्या कंपनीचं नाव दिलं तर त्या कंपनीवरती असलेले प्रेझेंट डायरेक्टर्स, त्या कंपनीचे पास्ट डायरेक्टर्स, त्यातला कुठला टेररिस्ट नेक्सस आहे का, त्यातला कुठला हवाला डीलर नेक्सस आहे का, त्यातला कुठला डायरेक्ट पॉलिटिशियन किंवा पॉलिटिकली एक्सपोज डिरेक्टरचा नेक्सस आहे का, हे फाइंड आउट करून ज्यावेळेला मी रिस्क किती आहे हे बँकांना सांगते, त्यावेळेला बँका पुढे ठरवतात की ही रिस्क सर्वात जास्त आहे, यांना आपण पैसे देऊ नये. पण मग ह्या ऑडिट करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, म्हणजे जसं आपल्याकडे बँका करप्ट आहेत, पॉलिटिशियन्स करप्ट तर आहेतच, इंडस्ट्रियलिस्ट करप्ट आहेत, सरकारी अधिकारी करप्ट आहेत, तशाच ऑडिट फर्म काही धुतल्या तांदळाच्या नाही आहेत. अजिबात नाही. त्या ऑडिट फर्ममध्येच आपल्याला भ्रष्टाचाराच्या अनेक सुरस कहाण्या समोर आलेल्या आहेत. मग सामान्य जनतेने विश्वास कोणावर ठेवायचा? मी इथे म्हणेन, मी आता तुम्हाला जसं सांगितलं जसं की CA हाच फॉरेन्सिक ऑडिटर का नाही होऊ शकत, याचं आम्हाला एक आढळलेलं उदाहरण म्हणजे, डिस्क्लेमर की CA हे चांगले पण असतात, पण काही CA असे असतात, म्हणजे आम्ही बघितलेले आहेत की ते दिस लाईन इज व्हेरी इम्पॉर्टंट. CA चांगले पण असतात. डिस्क्लेमर दिलं, कुणाचे सेंटिमेंट्स हर्ट व्हायला नको. सो नाही, सत्य बाहेर येतं ते असं येतं की CA पण चांगले असतात. हा पण फार महत्वाचा आहे. ॲक्च्युली काय झालं, खूप साऱ्या केसेसमध्ये, म्हणजे मी CA न करायचं अजून एक कारण म्हणजे खूप साऱ्या केसेसमध्ये मोडस ऑपरेंडी त्या लोकांना देताना CAचा खूप मोठा हात किंवा आधार आहे ते मी बघितलेलं होतं. सो मला असं झालं की मी CA आणि फॉरेन्सिक हे खूप परस्पर विरोधी प्रोफेशन्स करते आहे. याला प्रोफेशनला काही म्हणायचं नाही आहे, पण अशा केसेस आमच्यासमोर खूप यायच्या. सो मला एक लक्षात आलं की CA ही गरज आहे, ऑडिट करून घेणं ही गरज आहे, तसं ती कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण आहे. पण जिथे ऑडिट नॉर्मली संपतं किंवा अकाउंटिंग संपतं तिथे फॉरेन्सिक ऑडिट सुरू होतं. सो मला असं वाटतं की प्रायमरी म्हणजे त्यांची गरज आहे, त्यांनी दिलेल्या शिक्षणाची मुलांना गरज आहे पुढे फॉरेन्सिक ऑडिटमध्ये येण्यासाठी. सो अगदीच त्यांना खूप स्क्रॅप करून नाही चालणार. आपल्या थँक्स फॉर कव्हरिंग चार्टर्ड अकाउंटंट्स. आपल्याकडे भ्रष्टाचाराचं आणखीन एक प्रचंड मोठं कुरण म्हणजे कॉपरेटिव्ह सेक्टर बँका. बरोबर. या कॉपरेटिव्ह सेक्टर बँका आणि त्यांचे विश्वसित असे असणारे नियम, या सगळ्याला कधी पायबंद बसूच शकणार नाही. आता माझा पतपेढ्या पण आहेत त्याच्यामध्ये. अगदी बरोबर आहे. 13 वर्षाच्या माझ्या फॉरेन्सिकच्या एक्सपिरियन्समध्ये असं दिसून आलं की अनफॉर्च्युनेटली भारतात ज्या कोऑपरेटिव्ह बँका तयार होतात त्या पुढे जाऊन पॉलिटिशियन्ससाठी एक
इन्कम प्रोव्हाइड करण्याचं एक फ्युएलिंग साधन किंवा एक मीडियम म्हणूनच त्या तयार केल्या जातात. त्यामुळे मी जितकी जास्तीत जास्त PSU बँका, प्रायव्हेट बँका किंवा फॉरेन बँकांची इन्व्हेस्टिगेशन्स केली आहेत, मला कधीही कोऑपरेटिव्ह बँकांचं इन्व्हेस्टिगेशन आलेलं नाही. म्हणजे मला असा प्रश्न आलेला होता की या लोकांना कळतच नाही की आपल्याकडे फ्रॉड होतात का, यांना कळून म्हणजे पुढे काही करायचंच नाही आहे. सो कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये सांगायचं झालं तर फ्रॉड झाला आहे आणि आता तो आपल्याला कळलेला आहे आणि आता त्याच्यावरती काहीतरी ॲक्ट करा, हे सांगणारं कुठलंही मेकॅनिझम नाही आहे. सिंचन घोटाळ्याला कमी टाळ्या पडतील एवढ्या टाळ्या आत्ता पडल्या, याच्यावरच सगळं आलं. आपल्याकडे KYC आहे, हो, पॅन आहे, राईट. आपल्याकडे डिजिटल पेमेंट मॅन्डेटरी आलेलं आहे. मग हे जरी सगळं असलं तरी या देशात काळा पैसा असा निर्माण का होतो? आता निर्माण का आणि कसा होतो त्याची कारणं खूप आहेत, पण मी आता KYC मधले तुम्हाला लूप होल्स सांगते. मी इथल्या एका बँकेसाठी 2 ते 3 वर्षापूर्वी एक KYC रिमिडिएशन नावाची असाइनमेंट केलेली होती. आता मी बघाशी तुम्हाला म्हटलं तसं की चेकलिस्टच्या बाहेर आम्हाला कसा विचार करावा लागतो. आम्हाला त्या बँकेने बोलवून घेतलेलं होतं कारण त्यांना अँटी मनी लॉन्ड्रिंग ॲक्टखाली त्यांना पेनल्टी बसलेली होती आणि आम्हाला बोलवून घेतलं होतं की आम्हाला AMLची RBIकडनं पेनल्टी बसलेली आहे, तर बहुतेक आमच्या KYC पूर्ण म्हणजे या सिस्टीममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यावेळेला असं कुठलंच बायबल किंवा मॅन्युअल नाही आहे की जे मला असं दाखवून देईल की KYC कसं चेक करायचं. सो आम्ही काय केलं, आम्ही बँकेकडनं पूर्ण डेटा डंप मागवला. म्हणजे आपल्याकडनं जी माहिती बँका घेतात ना फॉर्ममध्ये भरून, ती 200 ते 250 वेगवेगळ्या पॅरामीटर्समध्ये डिवाईड झालेली असते. सो ही माहिती तेवढ्या काय 15-16 लाखाचे त्यांची अकाउंट होल्डर्स असतील, तर सगळी माहिती आम्ही मागवून घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचे स्वतःचे रूल्स लिहिलेले होते. आता रूल्स खूप फनी असतील, ऐकून तुम्हाला वाटेल, पण तिथे आम्हाला लक्षात आलं की KYC हे किती चुकीच्या पद्धतीने केलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल ऑक्युपेशनमध्ये हाऊसवाईफ होतं आणि माणूस आहे मेल, त्यानंतर 96 वर्षाचा आणि 100 वर्षाचा माणूस अकाउंट होल्डर किंवा अकाउंट नव्याने जाऊन उघडतो. त्यानंतर असंही लक्षात आलेलं होतं की ज्या दिवशी डिमॉनिटायझेशन झालं त्याच्या काही दिवसानंतर एका मुंबईच्या ब्रांचमध्ये 22,000 अकाउंट्स ओपन झाली. आता 22,000 अकाउंट्स, एक बाई तिथली मॅनेजर 22,000 अकाउंट्स अक्रॉस द कंट्री कशी काय ओपन होऊ शकतात? खूप सारे प्रश्न आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याकडनं, आता मी अपूर्वा जोशी आहे आणि माझं बँक अकाउंट ओपन करायचं असेल तर माझ्याकडनं KYCचे एवढ्या सगळ्या गोष्टी घेतल्या जातात. पण काही अकाउंट आम्ही फर्स्ट नेममध्ये X 1965 या नावाने आम्ही अकाउंट्स बघितली. म्हणजे असं झालं की आतला माणूस जोपर्यंत या सगळ्याच्यात सामील आहे तोपर्यंत अशा प्रकारची खूप अकाउंट्स उघडली जाणार. मला सांगा, आतली माणसं या सगळ्यात मॅन्युप्युलेट झालेली, कायद्यामधले लूप होल, ज्युडिशरीमधले डिले, मग सामान्य माणसाला न्याय मिळणार तरी कसा? त्यासाठी RBI त्यांचे तर पैसे बुडतात. मग ती PMC बँक असेल, नाही तर आणखीन एका मोठ्या आता कॉर्पोरेट सेक्टर बँकेचं प्रचंड नाव येतं की दिस विल कोलॅप्स एनी टाइम. सो मला असं वाटतं की टोन ॲट द टॉप हा व्यवस्थित सेट केला गेला की बाकीच्या पुढच्या गोष्टी इम्प्लिमेंट व्हायला मदत होते. आता फॉर एक्झाम्पल या बँकेमध्ये अजून अशा प्रकारचे अकाउंट्स गडबड ओपन झाली असती, पण RBIने त्यांना 3-4 कोटीचा फाईन जेव्हा त्यांना म्हणजे लावला आणि सगळीकडे बँकिंग क्षेत्रामध्ये आपलं नाव खराब होतं आहे असं दिसायला लागलं, त्यावेळेला बँकेचा ऑफिसर म्हणजे CFO म्हणा किंवा जे काही C लेवलची ऑफिसर्स आहेत त्यावेळेला खडबडून जागी झाली. आता मला इथे सांगा की या लोकांना माहितीच नसेल का आपल्याकडे असं सगळं होतं आहे? नक्की माहिती असणार, पण आपल्या बँकेचं नाव आपल्या काही न करण्यामुळे ज्या वेळेला खराब होतं आहे हे ज्या वेळेला त्यांना कळायला लागलं त्यावेळेला त्यांनी करेक्टिव्ह ॲक्शन्स घेतल्या. सो याचा अर्थ काय, टोन ॲट द टॉप म्हणजे RBI, SEBI वगैरे सारख्या ॲपेक्स बॉड्या ज्या वेळेला जाग्या होतील आणि ज्या वेळेला खालच्या लोकांना टोचा मारायला सुरुवात करतील त्यावेळेला ही लोकं करेक्टिव्ह ॲक्शन घेतील. एक शेवटचा प्रश्न आहे की जसं तुम्ही फिजिकली स्टॉक व्हेरीफाय करायला गेलात आणि कोरुगेटेड बॉक्सला धक्का लावलात आणि मग कळलं की याच्यात TV नाही तर कचरा भरलेला आहे, तो क्षण असतो की ज्याला चित्रपटामध्ये किंवा TV सिरियलमध्ये आपण म्हणतो दया कुछ तो गडबड है. असा क्षण नेमका कधी जाणवतो की दया कुछ तो गडबड है? अरे असे खूप सारे क्षण आहेत. त्यातला आता एक सांगायचं झाला म्हणजे कलकत्त्यावरनं एक केस आलेली होती आणि मी म्हटलं तसं की बँकांना दिसताना सगळं हेल्दी फाईल केलेलं होतं. त्या ब्रांच मॅनेजरने मला कॉन्टॅक्ट केलेला होता की मॅडम आमच्याकडे असं OD फॅसिलिटीसाठी एक ॲप्लिकेशन आलेलं आहे, पण त्या माणसाने जवळजवळ 96 कोटी आत्ता जमा केलेले आहेत आणि त्याच्यावरती त्याला OD घ्यायची.
तर मी त्यांना म्हटलं की ओके 96 कोटी जमा केले, त्याचा सोर्स काय आहे? तर कलकत्त्यामधली खूप मोठी जमीन विकलेली आहे आणि त्याच्यातनं त्याला आलेले जे प्रोसिड्स आहेत सगळे त्यांनी माहिती आणलेली आहे. मी म्हटलं ठीक आहे, तेही ठीक आहे. मग ज्या माणसाकडे 96 आणि 100 कोटी येत आहेत त्याला ओढी घ्यायची गरजच काय? हा पहिला रेड फ्लॅग तुम्हाला दिसला पाहिजे. त्यानंतर त्यांनी ती केस माझ्याकडे दिली आणि मी मगाशी म्हटलं तसं की काही काही गोष्टी मीडियामध्ये रिपोर्ट झालेल्या नसतात किंवा मीडियाला माहिती नसतं की या अशा घटना घडत आहेत. त्या माणसाचं नाव ज्या वेळेला माझ्याकडे आलं त्यावेळेला थोडेसे तिथले लोकल सोर्सेस वापरून मला लक्षात आलं की हा माणूस इंडिया बांगलादेश बॉर्डरवरती तस्करी करायचा, अजूनही करतो. त्यातनं आलेले हे प्रोसिड्स होते. एन्फोर्समेंट डिरेक्टरेट या माणसाच्या मागे होती आणि 96 कोटी इकडे जमा करून याने ओढी घेऊन बँकेचे पैसे घेऊन हा फरार झाला असता. ईडी बँकेकडे आलं असं, ईडी म्हटलं असतं की हा फ्युजिटिव्ह आहे, हा क्रिमिनल आहे आणि बँकेच्या 96 कोटी पैशांवरती यांना जप्ती आली असती. आता माझ्याकडे ज्या वेळेला याची डॉक्युमेंट्स आली ना त्यावेळेला मला नक्की वाटलं की कुछ तो गडबड आहे, कारण डॉक्युमेंट्स इतकी पिच परफेक्ट होती आणि या माणसाचं मीडियामध्ये कुठंही वाईट रेप्युटेशन किंवा ह्या ज्या कंपन्यांवर डायरेक्टर आहे त्या कंपन्यांचं कुठंही वाईट रेप्युटेशन नव्हतं. पण हळूहळू सोर्सेसकडनं कळलं ना की हा माणूस ह्युमन ट्रॅफिकिंगपासून ड्रग ट्रॅफिकिंगपर्यंत सगळीकडे इन्व्हॉल्ड होता. पण हा जो युरेका मोमेंट असतो ना की काहीतरी गडबड एक इसेन्शियल असं आहे की मीडिया ज्या माणसावर संशय घेत नाही त्यावर तुम्ही संशय घेता, हे मला चांगलं कळलं. बरं झालं ते, एक बरं झालं ते. प्रेक्षको, सार्वजनिक जीवनामध्ये सर्वात दुर्मिळ परंतु अत्यावश्यक असलेली गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे पारदर्शकता. आणि त्या पारदर्शकतेचे पहारेकरी फार दुर्मिळ होत चाललेत. त्यातलं ज्ञान असणारी मंडळीसुद्धा दुर्मिळ होत चालली आहेत. अपूर्वा जोशी ही त्या पारदर्शकतेची खरी अपूर्वाई आहे आणि म्हणून तिचं महत्त्व आहे. आपल्यापैकी प्रत्येकानं लहानपणी एक कविता नक्कीच गुणगुणली असेल. जॅक अँड जिल वेंट अप द हिल टू फेच अ पेल ऑफ वॉटर. जॅक फेल डाऊन, ब्रोक हिज क्राऊन अँड जिल केम टम्बलिंग आफ्टर. ही कविता आपल्याला पाठ करताना म्हणताना बोबड्या शब्दांनी आपल्याला काहीही वाटलं नसेल, परंतु ज्यांना लहान वयात जॅक फेल डाऊन और जॅक वॉज थ्रोन डाऊन असा प्रश्न पडतो तेच पुढे जाऊन पारदर्शकतेचे पहारेकरी बनतात. म्हणूनच तिच्या कामाचं अतिशय महत्त्व आहे. या देशातले घोटाळे जर कमी व्हायचे असतील, त्याला जर जरब बसायची असेल तर अशा फॉरेन्सिक अकाउंटिंगच्या अनेक फर्म्स निघाल्या पाहिजेत आणि या देशाला खरोखरच अपूर्वाईची गरज आहे, ती अपूर्वा जोशींमुळे. धन्यवाद.